पुन्हा एकदा पूजा रेसिपी मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे। तर मैत्रिणींनो, तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर कृपया चॅनलला लाईक, सबस्क्राइब आणि बेल आयकॉन क्लिक करायला मात्र विसरू नका, कारण असेच नवनवीन साध्या आणि सोप्या पद्धतीचे व्हिडिओ हे तुम्हाला लगेचच पोहोचतील। तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि घरोघर पापड करण्याचं काम सुद्धा चालू आहे। तर उपवासाचे मी आज तुम्हाला बटाटे आणि शाबू मिक्स पापड करून दाखवणार आहे, एकदम सोप्या साध्या पद्धतीचे आणि चविष्ट असे। चला तर मग सुरुवात करूया। तर या ठिकाणी मी पाव किलो शाबू घेतलेला आहे आणि 1 किलो बटाटे असे त्याच्यावरची साल काढून स्वच्छ धुवून पाण्यामध्ये वाफवून खिसून घेतलेले आहेत। मीठ, लाल तिखट, तेल, या ठिकाणी तुम्हाला जिरे वापरायचे असतील तर जिरे सुद्धा तुम्ही घेऊ शकता। आता हा शाबू भाजून घ्यायचा। इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे। आता या कढईमध्ये आपल्याला साधारण वाटीभर शाबू असा मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे। आता एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि कपड्यानेच हा शाबू भाजायचा। लवकर हा करपतो, त्याच्यामुळे आपल्याला सारखंच असं फिरवत राहायचं आहे कपडा, आणि याची लाही होईपर्यंत आपल्याला हे म्हणजे शाबू फुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे। मेन शाबू भाजण्याचीच मेहनत आहे। असाच मी थोडा थोडा करून पूर्ण शाबू आता भाजून घेते आणि भाजून झाल्यानंतर 10 मिनिटं थंड करायला ठेवायचं। थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं बारीक असं पीठ करायचं। हे पहा, अशा प्रकारे मी सर्व पीठ करून घेतलेलं आहे आणि चाळणीने चाळून सुद्धा घेतले। तर आता एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे। चवीपुरतं मीठ, लाल तिखट मीठ आता चांगलं मिसळून घ्यायचं आहे। मीठ मिरची चांगली मिसळून झालेली आहे। आता यातलं जे पीठ आहे थोडंसं मी बाजूला काढते, अर्ध पीठ, कारण का या पिठामध्ये जर सगळं आपण बटाट्याचा खीस मळला तर गाठी होतील, त्याच्यामुळं थोडंसं पीठ आणि थोडासा बटाट्याचा खीस असं थोडं थोडं करून आपल्याला हे मळून घ्यायचे। हे पहा, अशा प्रकारे चांगलं मळून घ्यायचं आहे। फक्त आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे की याच्यामध्ये एकही गाठ राहिली नाही पाहिजे। तर आता हे पूर्ण पीठ मी मळून घेतलंय। तर एक ओला कपडा घेतलाय कॉटनचा, त्याच्यामध्ये आता हे सर्व पीठ मी टाकून याचं गाठोडं तयार करते। हे पहा, अशा प्रकारे आता हे जे गाठोडं आहे ते आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये याला 2 शिट्ट्या होईपर्यंत वाफवून घ्यायचे। कुकरमध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, खाली पण एक रिकामा डबा म्हणजे त्या डब्यात सुद्धा पाणी टाकले आणि वरती हा दुसरा डबा ठेवून हे गाठोडं ठेवलेलं आहे। 2 शिट्ट्या होईपर्यंत आपण आता याला गॅसवर ठेवायचं आहे। आता 2 शिट्ट्या झाल्यानंतर हे पीठ चांगलं वाफवून झालेलं आहे आणि एक 10 मिनिटं मी बाजूला काढून थंड करायला ठेवलं होतं। तर अशा प्रकारे जर तुम्ही कुकरमध्ये वाफवाल तर हाताला हे चिटकणार नाही आणि पापड हा दुप्पट फुलतो। तुम्ही एकदा घरी नक्कीच करून पहा। हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि आपल्याला पाहिजे त्या आकाराचे गोळे करून घ्यायचेत। बरेच जण पातेल्यामध्ये डायरेक्ट पीठ मळलेलं हे थोडंसं परतवून घेतात, पण हा पापड मी तोही ट्राय करून बघितलेला आहे। त्याला खूप मेहनत असते, हे म्हणून मी कुकरमध्ये हे वाफवून दरवर्षी करते। तर या ठिकाणी मी पापडाचा साचा घेतलाय, म्हणजे पुरी पात्र। आपण याला डायरेक्ट तेल लावून सुद्धा करू शकतो, पण या ठिकाणी मी 2 पॉलिथिन घेतलेले आहेत, चौकोनी आकारात कापून स्वच्छ धुवून घेतल्यात। आता याला थोडंसं तेल लावायचं आहे दोन्ही पॉलिथिनला आणि एकच वेळेस तेल आपल्याला वापरायचं आहे। प्रत्येक वेळेला जर तुम्ही तेल लावाल तर 2 महिन्यानंतर डब्यामध्ये उग्र असा या पापडांचा वास येतो, त्याच्यामुळं तेल हे कमीच घ्यायचं। आता या पॉलिथिनवरती एक गोळा ठेवून वरतून एक पॉलिथिन आपल्याला ठेवायची आहे आणि हलक्या हाताने प्रेस करायचे। हे पहा, अशा प्रकारे पापड आपला आता तयार झाले। कापडावरती याला टाकायचं
कपड्यावरती पापड टाकल्या फक्त एका काठाने आपल्याला थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे वरची ही जी पॉलिथिन आहे ते आलमक निघेल. आता तुम्हाला हे जर पुरी पात्र नसेल तर दुसरा ऑप्शन मी तुम्हाला सांगते. आपला घरातला पोळीपाट घ्यायचा आणि एका मोठ्या पॉलिथिनमध्ये तो पोळीपाट टाकून आपल्याला याची बुचडी करायची आहे. हे पहा, अशा प्रकारे थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि कापडावरती डायरेक्ट गोळा ठेवून आपल्याला हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. याच पद्धतीने तुम्ही ताट किंवा डिशसुद्धा घेऊ शकता. याच्याने थोडंसं वजन पडतं म्हणून मी पोळीपाट यूज केलेला आहे. तर आता तिसऱ्या प्रकारचं म्हणजे तुम्ही पोळीपाटावरती पोळी लाटतो त्याप्रमाणे पॉलिथिनमध्ये हा गोळा ठेवून लाटू शकता. असं 3 प्रकारे तुम्ही हा पापड करू शकता. तर मैत्रिणींनो, आपल्याला आता काय करायचं आहे, हे सर्व पापड करून झाल्यानंतर 2 ते 4 दिवस उन्हामध्ये चांगले वाळून घ्यायचे आहेत. हे पहा, एकदम भारी असे वाळलेले आहेत. आता तळण्यासाठी हा पापड तयार आहे. तर आपण आता 2-3 तळून पाहूया. इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता, हा पापड तेलात टाकताच असा फुलून येतो. तर अशा प्रकारे हे उपासाचे पापड तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला